म्हणजे राजकारणातील विषारी सापाचं बे। काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांचा हा हल्लाबोल आपण बघू शकतोय। बीडच्या राजकारणातील विषारी सापांना ठेचण्याची वेळ आल्याचं सुद्धा विजय वडेट्टीवार म्हणतायत। सापांचा बीड असतो ना, तसा तो राजकारण्यांचा सापाचा बीड झालेला आहे। बिळाला शुद्धीकरण करायसाठी आजपर्यंत सापाला दूध पाजलं, आता सापांना ठेचण्याची पाळी त्या बीड जिल्ह्यात आलेली आहे। जे कोणी राजकारणी रूपी साप असतील त्या जिल्ह्यात, त्यांना एकदा जे काय आता पुढे येत आहेत विषय, ज्या पद्धतीनं उद्या त्या बीड जिल्ह्यामध्ये निरपराध लोकांचे, शेकडो लोकांचे बळी जातील, त्याला जबाबदार कोण असणार? म्हणून सरकारनं लक्ष घातलं पाहिजे आणि ते जे काही गुन्हेगारी आहे बीडची, कोणी असू देत, ते ठेचून काढण्याची ताकद सरकारने दाखवली पाहिजे।